आता आज मी तुम्हाला भाजी बनवायला शिकवणार आहे, चिकनची भाजी. आणि आता मी कांदा टाकणार भुजायला. अशा पद्धतीने मसाला तयार केला आहे. कांदा भुजणार, कांदा भुजल्यानंतर त्याला पिसणार आहे. आता मी हॉटेलची भाजी बनवणार आहे चिकनची. आता कशा पद्धतीने बनवणार आहे हे तुम्हाला मी आज शिकवणार. ठीक. कांदा, टमाटा आणि कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि एवढाच मसाला, अख्खा मसाला आणि हळद, मीठ, मिरची, जावं थोडं तेल टाकणार म्हणजे हा चांगला शिजला जातो. आता एवढे तांदूळ घेणार, हे त्याच्यामध्ये आपण पिसून टाकणार. मध्ये कांदा काढणार, थोडा थंड व्हायला ठेवणार. आता गार व्हायला. हा थोडा गार झाला का मग आपण मसाल्यात पिसणार. त्याच्यानंतर हे तांदूळ टाकणार याच्यात भुजायला. आता गार झाले का पिसणार मसाल्यामध्ये. अद्रक टाकलं, आता लसूण टाकणार. त्याच्यानंतर कोथिंबीर मी टाकणार, तांदूळ टाकणार. त्याच्यानंतर टमाटो टाकणार, टमाटा. आता हे सगळं एकत्र पिसणार. कांदा थंड होतोय, त्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत आणि पिसून घेणार. टाकणार आपण हळद टाकणार. आपण पिसणार याला. होणार आहे. मसाला आहे, याला तेलात फ्राय करणार. अख्खा मसाला तेलामध्ये फ्राय करून घेणार. असं धुवून काढणार. आपण चिकनची भाजी धुवून काढायची, पाणी काढून टाकायचं. आपण तेल टाकणार, 2 चमचे तेल. आपण तेल टाकलं, त्याच्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी, वेलची आणि लवंग आणि शहाजिरे हे टाकून आता आपण फ्राय करणार आहे.
आपण मसाला टाकणार. मसाला टाकल्यानंतर आता हा मसाला आपण 5 मिनिटं आपण भुजणार याला मस्त पाईपमध्ये भुजून काढणार. त्याच्यानंतर मग आपण ही भाजी टाकणार. ही अर्धा किलो भाजी आहे. ही 4 माणसांसाठी बनवणार. आता आपण ही भाजी याच्यात टाकणार आणि फ्राय करून घेणार. चांगली एकदम मस्त मिक्स होणार आहे. तर याच्यामध्ये आपण थोडं मीठ टाकणार. आता याच्यामध्ये कमीत कमी 4 लोकांची भाजी आहे. तर याला कमीत कमी 1.5 चमचा मिरची टाकणार, मीठ टाकणार. 2 ग्लास पाणी टाकणार. दोन ग्लास पाणी. त्यानंतर आता आपण झाकण लावणार. पॅक झाल्यानंतर मस्त पाईपमध्ये लावून घ्यायचं झाकण आणि मग याला शिट्ट्या होऊन द्यायच्या. कमीत कमी त्याच्या 10 शिट्ट्या झाल्या पाहिजे. आणि मग सगळं चांगल्या प्रकारे पकून जातं, ते शिजून जातं. चांगलं शिजल्यानंतर मध्ये सॉस चांगला येतो. त्याची भाजी तयार झाली. आता ही शिजली एकदम मस्त पाईपमध्ये हॉटेलसारखी भाजी. आता आपले व्हिडिओ जर आवडले असेल तर आपली आजी स्पेशल त्याला जॉईन करून घ्या. आता आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये.